सुजन हो नमस्कार. वैशाख महिन्यातील या पहिल्या रविवार संध्याकाळी तुम्हा सर्वांना सप्रेम अभिवादन. चैत्र संपून वैशाख महिना सुरू झाला की ग्रीष्माची दाहकता ही अजूनच जाणवायला लागते. सकाळ संपून दुपार सुरू झाली की सूर्य अक्षरशः आग ओकायला सुरुवात करतो. घराच्या आजूबाजूचा सारा परिसर हा दुपारच्या या वैशाख वाणव्यामध्ये होरपळून निघतो. सर्वांगाची अगदी काहिली होत असते. वैशाखातील ही दुपार जितकी रखरखीत तितकी संध्याकाळ मात्र रम्य आणि मनोहर. मोहरून आलेला आम्रवृक्ष आणि त्याचा वातावरणात भरून राहिलेला गोडसर सुवास, दुरून ऐकू येणारा कोकिळेचा मंजुळ असा स्वर आणि रणरणत्या उन्हाची दुपार संपताना सुरू होणाऱ्या संध्यासमयी येणारी वाऱ्याची शीतल झुळूक, हे सारं काही अगदी सुखकर. दुपारचा रखरखीत आणि दाहक वाटणारा तो तेजोनिधी सूर्य संध्यासमयी मात्र अतिशय लोभसवाण्या आणि मोहक अशा रूपामध्ये पश्चिम क्षितिजावर रंगांची उधळण करू लागतो. साऱ्या आसमंतामध्ये मग पिवळट केशरी रंग पसरायला सुरुवात होते. मावळतीच्या प्रत्येक क्षणागणिक या रंगांची छटा ही अधिकच गहिरी होत जाते. एखाद्या जातिवंत गायकाची उत्तरोत्तर रंगणारी मैफिल ही संपल्यानंतर देखील कितीतरी वेळ प्रेक्षागारामध्ये जसे सांगतेच्या भैरवीचे सूर भरून राहिलेले असतात ना, अगदी तसंच हा सूर्य अस्ताला गेला तरी त्यानं त्यापूर्वी आकाशाच्या कॅनव्हासवर केलेली रंगांची मुक्त उधळण अगदी तशीच भरून राहिलेली असते. सूर्यास्ताचा हा देखावा प्रत्येकाला भुरळ पाडतो. कुणी आपल्या कॅनव्हासवरती तो चितारतो, तर कुणी आपल्या कॅमेऱ्यात तो क्षण कैद करून ठेवतो. कुणी त्यावरती काव्यपंक्ती वगैरे रचतो, तर कुणी अशा वेळेला ओठांवरती सहजपणे येणारं गीत गुणगुणू लागतो. संधिकाली या अशा रंगल्या दिशा दिशा. धन्यवाद.